नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या प्रियंकाच रॉयल किचनमध्ये। चला तर मग आपण आता बघतो की पावसाळा लागलेला आहे, सगळीकडे ताजी ताजी अशी कोथिंबीर बाजारात विकायला आलेली आहे। आणि मग ही कोथिंबीर आपण काय करतो, बऱ्याच पदार्थांमधून पोहे असतील, पोहे अजून काही असतील त्यातून आपण बरीच लहान मुलं वगैरे बाहेर काढून टाकतात। त्यावेळेस ही हिरवी पालेभाजी त्यांच्या पोटात जाण्यासाठी शरीराला चांगली असते, म्हणून आपण आज कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत। त्यासाठी बघा, इथे एक मीडियम साईजची कोथिंबीरीची जुडी मी निवडून स्वच्छ धुवून त्यातलं पाणी व्यवस्थित गाळून मग ती कापलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता। त्यानंतर आपण ही जी कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत, ती जी वडी आहे ती गावरान पद्धतीने बनवणार आहोत। बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की बेसन पीठ हे वातूळ आहे, त्यामुळे गॅसेस, पोटदुखी वगैरे होते। तर गावाकडे कशा पद्धतीने करतात, तर बेसन पीठ वापरतात पण थोड्या प्रमाणात वापरतात आणि त्याऐवजी बाजरीचं पीठ वापरतात। हे बघा, त्याच्यानंतर हे आहे बेसन पीठ आहे। बेसन पीठ मी इथे कशाला घेतलं आहे की बाजरीचं वापरू नये, बेसन पीठ मी हे पदार्थाला चव येण्यासाठी घेतलेलं आहे। पूर्णपणे बाजरीच्या पिठाने चव येऊ शकत नाही त्यामुळे। आणि इथे जे 3 ते 4 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण वड्या आपल्या खुसखुशीत होण्यासाठी। हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, एवढा काही फरक पडत नाही। आणि ज्यांच्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे किंवा आवडत नाही त्यांनी फक्त बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, अगदी हे बाजरीचं पीठही नाही आहे आणि तांदळाचं पीठही नाही आहे, तर तुम्ही बेसन पीठ वापरू शकता। त्यासाठी आपण आता ही जी कोथिंबीर वडी आहे त्यासाठी मसाला बनवण्यासाठी इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 15 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर थोडंसं 1-2 इंच असं आलं घेतलेलं आहे, इथे तुकडे करून घेतलेले आहेत। हे पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही। थोडीशी हळद पावडर आणि थोडी मिरची पावडर। काही लोकांचं असं म्हणणं असतं की हिरवी मिरची टाकली आहे मग लाल मिरची नाही टाकली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण जर हिरवी मिरची जास्त टाकली असेल, कोणाला हिरवी मिरची आवडत असेल तर त्यांनी लाल मिरची नाही टाकली तरी काहीच प्रॉब्लेम नाही। हे चवीनुसार मीठ घ्यायचं। त्याच्यानंतर हे आहे तीळ आहेत, हे तीळ आपण कोथिंबीरची वडी बनवताना पण त्यात वापरणार आहोत आणि नंतर जेव्हा आपण ती फ्राय करणार आहोत तव्यावर तेव्हासुद्धा। त्यानंतर इथे आहे ओवा घेतलेला आहे 1 मोठा चमचा आणि 1 मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत। हे सर्व साहित्य आपण कोथिंबीरीच्या वडीसाठी घेतलेले आहोत। आणि ही जी कोथिंबीरीची वडी आहे ती अगदी गावरान पद्धतीने पोटाला त्रास न होण्यासाठी साध्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण बघणार आहोत। त्यामुळे आपण इथे बाजरीचं पीठ वापरलेलं आहे। आणि बऱ्याच वेळा असं होतं की कोथिंबीर वडी बनते, सर्व व्यवस्थित होतं, पण ती अशी घशात अटकल्यासारखी वाटते किंवा खमंग होत नाही, खुसखुशीत होत नाही, त्याला चांगली टेस्ट येत नाही, अगदीच पिठाळ वाटते। तर कधी काय होतं, तर याच्यासाठी पीठ खूप पण नाही वापरायचं, अगदी पीठ जास्त झालं तरी मग ती पिठाळ लागते आणि व्यवस्थित शिजली नाही तरी ती अशी घशामध्ये अडकल्यासारखी वाटते। खमंग आणि खुसखुशीत बनवण्यासाठी आपण ही रेसिपी पाहूया। तर सर्वप्रथम आपण ह्या लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, त्याच्यानंतर हे आलं, हे जिरे आणि ओवा, हे सर्व आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित त्याची पेस्ट बनवणार आहोत। मिक्सरमध्ये आपण हे घेऊया सर्व साहित्य आपण वाटण्यासाठी। मी इथे लसूण मुद्दाम जास्त घेतलेला आहे, कारण त्याची टेस्ट कोथिंबीरच्या वडीमध्ये खूप जास्त छान लागते। हे सर्व आपण मिक्सरमध्ये याचा पेस्ट करून घेऊया। चला तर आपण हे मिक्सरमधून याचं हे वाटण करून घेतलेलं आहे, जाडसरच केलेलं आहे थोडंसं, त्यामुळे ते कोथिंबीरच्या वडीमध्ये छान लागते, तुम्ही इथे पाहू शकता। चला तर मग आपण हे कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी सुरू करूया। चला तर आपण यामध्ये अर्धे तीळ टाकूया, सगळे आपण टाकणार नाही आहे, अर्धेच टाकायचे आहे, अर्धे आपण नंतर फ्राय करताना वापरणार आहोत। त्याच्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर आणि हे हळद टाकूया। त्यानंतर आपण मीठ टाकूया। आपण 1.5 चमचा इथे मीठ टाकलेलं आहे। त्यानंतर हे बेसन पीठ आहे ते टाकूया। आता आपण हे बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर आपण हे बेसनाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि हे आहे तांदळाचं पीठ।
आणि हे आपलं केलेलं जाडसर वाटण. हे सर्वप्रथम आपण काय करायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर आणि हे जे सर्व पीठ आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कारण काय होतं, कोथिंबीर ही ओलसर असते त्यामुळे ती पाणी सोडते. जर आपण लगेच ते पाणी टाकून जर मळलं तर कदाचित ते पीठ असतं आपलं कोथिंबीर वडीचं, ते मिश्रण पातळ होऊ शकतं. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्स जरी झालं तरी असं थोडंसं आपण त्याच्यावर दाब देऊन असं करायचं की जेणेकरून त्याच्यातलंच पाणी त्या पिठामध्ये व्यवस्थित हे होईल. बघा तुम्ही इथे बघू शकता ते जास्त ओलसर होत आहे जसं मी दाब देते आहे. आणि ही कोथिंबीर वडी करताना जर असं भस्कन असं आपण पाणी टाकलं पटकन करायला गेलो तर कदाचित ते चुकू शकतं. थोडं थोडं पाणी टाकून आधी व्यवस्थित असं मळून मग पाण्याचा अंदाज येतो. त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं पाणी घेऊया. एकदम थोडं थोडं घ्यायचं आहे. अगं हे कोथिंबीर वडीचं मिश्रण बनवते. बघा अगदी थोडं पाणी टाकलं तरी कसं घट्ट गोळा जायचं व्हायला सुरुवात झालेली आहे. हे हाताने व्यवस्थित तुम्ही प्रेस करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त पीठ पण टाकू शकता, पण मी इथे जास्त कोथिंबीर आणि पीठ कमी असं प्रमाण घेतलेलं आहे जेणेकरून जास्त हिरवी पालेभाजी आहे ती म्हणजे कोथिंबीर ती आपल्या पोटात जावी. तुम्ही ते पाहू शकता खूप सुंदर असा कलर त्यामध्ये आलेला आहे. वा, असं जेव्हा व्हायला सुरुवात होते, आपण जसं हाताला ज्या पद्धतीने प्रेस करतोय आणि असं व्हायला सुरुवात झाली की समजायचं की आपलं हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. आता जे नवीन शिकणारे आहेत त्यांना कळत नाही की नेमके एक्झॅक्ट आपण कसं समजायचं की हे झालंय म्हणून. तर बघा असंच खूप पातळ पण नाही करायचं, कारण नंतर जसं जास्त वेळ होत जातो तसं हे मिश्रण पातळ होत जातं. कारण कोथिंबीरमध्ये पाण्याचा अंश असतो, मग ते थोडं नंतर पाणी सोडलं जातं. बघा आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण इथे थोडंसं तेल टाकूया जेणेकरून ते हाताला वड्या करताना चिटकटणार नाही. आता या ज्या वड्या बनवायच्या आहेत त्याच्या दोन पद्धती आहेत. एक तुम्ही ताटाला व्यवस्थित तेल लावून तुम्ही इथे असं थापून घेऊ शकता सगळ्या बाजूनी पातळसर, तशीही करू शकता. आता जी मी करणार आहे ती आहे गावाकडे ज्या पद्धतीने केली जाते. मी तुम्हाला म्हटलंय की गावरान पद्धतीने मी बनवणार आहे. त्याच पद्धतीने खूप जास्त जाडही नाही बनवायचे, कारण मग ते शिजायला वेळही लागतो आणि जर आपण लवकर गॅस जर बंद केला आता हे मिश्रण पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे लवकर आपल्याला हे गॅसवर ठेवायला लागणार आहे. शांत तुम्ही इथे बघू शकता की याचे मी व्यवस्थित असे साईजनुसार रोल बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या तशा असे मी इथे 5 रोल बनवलेले आहेत. ते आपण आता शिजण्याला टाकणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी गॅस ऑन केलेला आहे आणि यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आपण ह्या वड्या वाफवणार आहोत. यामध्ये एक लिंबू देखील टाकलेला आहे की जेणेकरून जेव्हा आपण आळूची वडी असेल, कोथिंबीर वडी असेल, त्या आपण उकडला जातो किंवा शिजवलं जातं तर कढईचा कलर पूर्ण चेंज होतो, काळसर होते. तर ती होऊ नये म्हणून एक छोटीशी टिप्स आहे की आपण त्यामध्ये लिंबू किंवा थोडीशी चिंच टाकावी, त्यामुळे ती काळी होत नाही. आता आपण एक चाळणी घेऊया. त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून आपली वडी चिकटणार नाही. ह्या मी थोड्या लांब लांब ठेवलेल्या आहेत जेणेकरून त्या एकमेकांना चिकटू नये, व्यवस्थित शिजाव्या त्याच्यासाठी. आता आपण या कोथिंबीरच्या वड्या शिजायला टाकलेल्या आहेत, त्याच्यावर झाकण ठेवूया. ह्या 15 ते 20 मिनिट आपण व्यवस्थित शिजवून घ्यावं. मी गॅस थोडा मोठाच ठेवलेला आहे, जोपर्यंत त्याला वाफ येत नाही तोपर्यंत थोडा मोठा ठेवायचा आणि एकदा का उकळी आली व्यवस्थित खाली पाण्याला, वरती वाफ आली की गॅस मीडियम फ्लेमवर करायचा. ही आपण जे बाजरीचं पीठ टाकून जी ही वडी केली आहे गावरान पद्धतीने,
तर ती वडी तुम्ही एखाद्या आजारी माणसाला, पेशंटला, ज्यांना वात होत असेल, गॅसेस होत असतील, पोटाचा त्रास असेल, त्यांच्यासाठी तुम्ही स्पेशल अशी बाजरीचं पीठ टाकून आणि थोडंसं बेसनाचं पीठ टाकू शकतो. अगदी नाही टाकलं तरी चालेल, पण चवीपुरतं. तुम्ही इथे पाहू शकता उकळी आलेली आहे व्यवस्थित, याला वाफही आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूया. तर आता 20 मिनटं झालेली आहेत. आपण वड्या बघूया शिजल्यात की नाही ते. हे पहा एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत, हाताला अजिबात चिकटत नाही आहे. आपण गॅस ऑफ करूया आणि या वड्या थंड करण्यासाठी ठेवूया. आता आपण हे थंड करूया आणि नंतर आपण त्या फ्राय करण्यासाठी घेऊया. आता ह्या थंड करण्यासाठी या कढईतून एका वेगळ्या ताटात आपण काढून घेऊया ही चाळणी. हे बघा मी खाली दुसरी कटोरी घेतलेली आहे आणि त्यामध्ये अशी चाळणी ठेवलेली आहे. आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत ते. मी इथे पाहू शकता आपल्या ज्या कोथिंबिरीच्या वड्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. किती व्यवस्थित अशा त्या निघालेल्या आहेत बघा तुम्ही सगळीकडनं खूप, आणि अगदी चिटकत पण नाही आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अशाही खाऊ शकता. जे डाएट वगैरे फॉलो करत असतील, ज्यांना जास्त ऑइली आवडत नसेल ते असेही खाऊ शकतात. पण थोडंसं आपण थोड्या तेलामध्ये फ्राय करणार आहोत, तर त्यासाठी आपण ह्या कटिंग करून घेऊयात. हे रोल कटिंग करून घेऊयात. चला तर आपल्या हे जे रोल आहेत ते कटिंग करून झालेले आहेत. आता आपण ह्या कशा फ्राय करायच्या. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही खूप तेलातही तळून घेऊ शकता. अगदी डीप तेलामध्ये जसं आपण पापड वगैरे तळतो तसं तुम्ही तळून घेऊ शकता. पण ज्यांना जास्त ऑइली वगैरे चालत नाही त्यांनी आपलं तव्यावर थोड्याशा तेलामध्ये फ्राय केल्या तरी चालेल. चला तर मग आता आपण इथे तेल टाकूया. ते थोडंसं गरम होऊ देऊया. आणि हे जे आपण काही तीळ ठेवले होते ते तीळ यामध्ये टाकूया. असे तडतडायला लागले की यामध्ये आपण, आणि हे तीळ टाकल्यानंतर थोडं सांभाळून जरा वडी टाकायची. कारण काय होतं, हे तीळ असे तडतडले का ते अंगावर उडण्याचे चान्सेस असतात. गॅस एकदम कमी पण नाही ठेवायचा, थोडा मीडियम ठेवायचा आणि खूप मोठाही नाही ठेवायचा. कारण वरतून त्या अगदी अशा गोल्डन झालेल्या खूप जास्त डार्क वाटतात, पण आतमध्ये त्या खमंग आणि अशा कुरकुरीत होत नाहीत. एक अशी थोड्या वेळाने आपण बघायची की खालून ती गोल्डन झालेली आहे की नाही. वरतूनही एक थोडीशी अशी तेलाची धार टाकायची. चला तर ह्या वड्या आपण साईड त्याची उलटी करूया. उलट्या साईडने आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बघा कलर खूप सुंदर आलेला आहे, खालून गोल्डन असा. आणि जर तुम्हाला आवडतच असेल तर तुम्ही डीप तेलामध्ये फ्राय करून काढल्या तर अगदी खरपूस होतात. ज्या वड्या झालेल्या आहेत त्या आपण काढून घेऊया. आणि ज्या साईडच्या आहेत त्या आपण मध्ये लोटून व्यवस्थित आपण फ्राय करणार आहोत. कारण आपण जे तेल वगैरे टाकतो ते मध्ये जातं. आणि ह्याही आपण व्यवस्थित फ्राय करणार आहोत. तर आपल्या बाजरीच्या आणि थोडं बेसन पिठाच्या गावरान अशा कोथिंबिरीच्या वड्या तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा कलर त्याला आलेला आहे, किती क्रिस्पी झालेले आहेत. सॉफ्ट पण आहेत, क्रिस्पी पण आहेत. परत जे तीळ आहेत ते असे मस्त तडतडलेले आहेत. बघा तर आता आपण ते गार्निश करूया. थोडेसे गार्निश करून झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहेत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.